हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी अशी एक रेसिपी शेअर केलेली आहे की जी गर्भाशयाची ताकद वाढवणारी आहे आणि सर्दी खोकला आणि असे बरेच जे आजार आहेत त्याच्यामध्ये अत्यंत उपयुक्त अशी ही रेसिपी आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोड आलेल्या कुळथाची उसळ। अगदी साधी सोपी आणि पारंपरिक अशी ही रेसिपी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। तर हे आहेत मोड काढलेले कुळीथ। तर माझ्याकडे कुळीथ होते ते मी स्वच्छ निवडले आणि चांगले स्वच्छ धुवून एक रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि नंतर एका चांगल्या सुती कपड्यामध्ये बांधून एक दिवसासाठी पूर्ण ठेवून दिले आणि त्याला असे छान असे मोड आलेले आहेत। हे मोड आलेले कुळीथ मी आता कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत। कुकरमध्ये मी या कुळथांना खूप चांगलं असे शिजवून घेणार आहे, कारण कुळीथ शिजायला थोडा कठीण असतो। त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी घालून आणि थोडं मीठ घालून आपल्याला ह्याला चांगल्या मीडियम गॅस फ्लेमवर अगदी 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। तर मी बघा ह्याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे। थोडं जास्त पाणी घालायचं, कारण याला आपल्याला जास्त शिट्ट्या द्यायच्या आहेत। याच्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे कुळीथ लवकर शिजून येईल। आणि ह्या कुकरला मी मीडियम गॅस फ्लेमवर 7-8 शिट्ट्या दिलेल्या आहेत। आणि हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा कुळीथ आता शिजून आलेला आहे। हे बघा छान अशा शिट्ट्या द्यायच्या, त्यामुळे कुळीथ खूप एकदम छान शिजतो, नाहीतर तो घट्ट राहतो। हे बघा खूप छान असा कुळीथ शिजलेला आहे। आता याची फोडणी करून घेऊया। आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आणि याच्यामध्ये एक अख्खा लसूण त्याच्या सगळ्या पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेल्या आहेत। याच्यामध्ये लसूण जास्त वापरायचा, तरच या उसळला खूप छान अशी चव येते। तर हा लसूण मी या तेलामध्ये चांगला वास येईपर्यंत परतवून घेतलेला आहे। लसणाचा छान असा स्मेल येईपर्यंत हा लसूण परतवून घ्यायचा, पण जास्त करपवायचा पण नाही। तर लसूण असा मी छान असा याच्यामध्ये हा परतवून घेतलेला आहे। कुळीथ हा अत्यंत गुणकारी असा पदार्थ आहे। तर याच्यामध्ये मी आता जो कुकरमध्ये शिजून घेतलेला कुळीथ आहे तो सगळा कुळीथ याच्यामध्ये मी आता घातलेला आहे। याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी घालणार नाही आहे, कारण कुळथाचं जे पाणी शिजताना आलं आहे तर तेच मी इथं वापरलेलं आहे। याच्यामध्ये थोडा मी घरगुती माझा मसाला आहे तो घातलेला आहे। तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता चवीप्रमाणे। अगदी मसाला नसेल तर थोडा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर इथं वापरली तरी चालेल। एक पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। खूप सुंदर आणि रुचकर अशी उसळ तयार होते। तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर ही उसळ नक्की खावी, खूप खूप टेस्टी होते पावसाळ्याच्या दिवसामध्ये। आता एक चमचा मी मीठ घातलेला आहे, मगाशी पण मी मीठ घातलं, तर त्याचा अंदाज घेऊनच मी आता इथं हे मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। भिजत घालताना एक आपली जी मध्यम वाटी असते तेवढाच मी कुळीथ घेतलेला होता आणि याला झाकण लावून मी मंद गॅस फ्लेमवर एक वाफ येऊ दिलेली आहे, जेणेकरून मसाले ह्या कुळथाला खूप छान लागतील। हे बघा छान असे मसाले सगळ्या कुळथाला छान असे मसाले लागलेले आहेत, एक छान वाफ आलेली आहे। आता मी याच्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं आहे ते घातलेलं आहे। तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं थोडं मिक्सरला फिरवून घातलं तरी चालेल। थोडी हिरवी कोथिंबीर मी बारीक चिरून घातलेली आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। फार झटपट होणारी अशी रेसिपी आहे, जास्त काही टेन्शन नाही आहे याच्यामध्ये, खूप वाटण घाटण असा प्रकार नाही आहे। तर हे छान असं एकत्र करून घ्यायचं। खोबरं आता कुळथामध्ये खूप छान असं एकत्र करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा मी एक वाफ येऊ दिलेली आहे। एक 2-3 मिनिटाचीच वाफ द्यायची मंद गॅस फ्लेमवर। हे बघा 2-3 मिनटं झालेली आहेत। आता खोबरं कुळथाला खूप छान असं लागलेलं आहे, त्याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं आटलेलं आहे। कुळीथ शिजवताना जे पाणी वापरलेलं तेच मी पाणी वापरलेलं आहे, मी एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये घातलेलं नाही आहे। कुळथाला अंगचीच एक इतकी छान चव असते की ही उसळ खूप छान होते। तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।